नमस्कार, मी प्राजक्ता मालवणी लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते। आज आपण मालवणी पद्धतीने अळूची भाजी बनवणार आहोत। अळूच्या भाजीसाठी मी आमच्या बागेतून काळ्या देठाचं अशा प्रकारचं अळू काढून आणलं आहे। इथे मी अळूची पाने आणि देठ सेपरेट कापून घेतले आहेत। हे अळूचे देठ अशा प्रकारे सोलून घेऊया, म्हणजे देठांना असणारी खाज कमी होते। आता ही अळूची पाने आणि सोलून घेतलेले देठ स्वच्छ धुवून त्यानंतर चिरून घेऊया। इथे मी पाव वाटी शेंगदाणे आणि पाव वाटी काळे वाटाणे रात्रभर पाण्यात भिजत ठेवले होते। आता यामध्ये थोडं मीठ आणि पाणी घालून कुकर मध्ये शिजवून घेऊया। आता आपण अळूच्या भाजीसाठी लागणारे साहित्य बघूया। इथे आपण चिरून घेतलेली अळूची भाजी, उकडून घेतलेले शेंगदाणे आणि काळे वाटाणे, बारीक चिरलेला कांदा, फोडणीसाठी 10 ते 12 चिरलेल्या लसूण पाकळ्या, वाटणासाठी 4 लसूण आणि पाव वाटी ओलं खोबरं, हिंग, मोहरी आणि हळद। आता आपण चिरलेली अळूची भाजी कुकर मध्ये घालूया। चिरलेल्या 4 हिरव्या मिरच्या मी यामध्ये घालत आहे। तुम्ही आवडीप्रमाणे मिरच्या कमी जास्त करू शकता। आणि मी 5 ते 6 कोकम सोलं घातली आहेत। सोलामुळे अळूची खाज कमी होते। अळू चिरताना सुद्धा आधी हाताला कोकम सोल लावून घेतल्यास हाताला खाज येत नाही। यामध्ये 1 चमचा मीठ आणि 1 पेलाभर पाणी घालून 2 शिट्ट्या करून अळू कुकर मध्ये शिजवून घेऊया। आता हे अळू छान शिजलं आहे, तर हे चमच्याने घोटून घेऊया। मिक्सरच्या भांड्यामध्ये ओलं खोबरं, लसूण, थोडा कांदा आणि पाणी घालून अळूसाठी वाटण करून घेऊया। इथे मी एका कढईत 2 चमचे तेल घातलंय। तेल तापल्यानंतर यामध्ये हिंग, मोहरी आणि चिरलेली लसूण घालूया। अळूच्या भाजीसाठी लसणाची फोडणी महत्त्वाची आहे, यामुळे भाजीला खमंगपणा येतो। लसूण चांगली लालसर होईपर्यंत परतून घेऊया आणि यामध्ये कांदा घालून परतूया। आता यामध्ये घोटलेले अळू घालून ढवळून घेऊ। त्यानंतर यामध्ये उकडलेले काळे वाटाणे, शेंगदाणे आणि पाव चमचा हळद घालूया। आता यामध्ये ओल्या खोबऱ्याचं वाटण घालून मिक्स करूया।
तुम्हालाही अळूची भाजी पातळ हवी असेल तर थोडं पाणी यामध्ये ॲड करू शकता। मी ही भाजी अशीच थोडी सुकी ठेवणार आहे। आता यावर झाकण ठेवून 5 मिनिटं अळूच्या भाजीला वाफ काढून घेऊया। आजचा हा अळूच्या भाजीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि आपल्या मालवणी लाईफस्टाईलला सबस्क्राईब करायला विसरू नका।